ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। श्रीनगरमधील 28 एअर डिफेन्स रेजिमेंटमध्ये सेवा बजावणारे आणि मुंबईतील पवई येथे राहणारे विजय कोकरे देशाची सेवा करताना शहीद झाले। 27 वर्षीय विजय हे पवई येथे आई वडील आणि बहिणीसोबत राहत होते। जिल्ह्यात दिनांक 24 जुलैपर्यंत हवामान खात्याकडून रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय। त्यामुळे शासकीय यंत्रणा सतर्क आहेत। नागरिकांनी सतर्क राहिले पाहिजे असं आवाहन जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी केलंय। इर्शाळवाडी दुर्घटनेत आतापर्यंत 22 जणांचा मृत्यू झालाय। दरम्यान या दुर्घटनेत अनेक मुलांनी आपला आधार गमावलाय। या मुलांच्या पालकत्वासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरसावलेत। रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी नदीला पूर आला होता। त्यानंतर या नदीतील मगरी मानवी वस्तीत मुक्त संचार करू लागलेत। दरम्यान या मगरीला वन विभागाकडून पाण्यात सोडण्यात आलं। या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय। कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या दमदार पावसाने विविध नद्यांवरील 75 बंधारे पाण्याखाली गेल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे। बंधारे पाण्याखाली गेल्याने अन्य पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कुडाळ तालुक्याच्या वतीने सेवा दिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। वेताळ बांबाडे येथील एकलव्य न्यास व कातकरी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या वसतिगृहात माजी खासदार निलेश राणे यांनी भेट दिली। या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले व विद्यार्थ्यांना रेनकोट वह्यासारखे शैक्षणिक साहित्याचे वाटप केले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।